हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। मग आपण लास्ट लेक्चरमध्ये क्लासिफिकेशन ऑफ इंटर हायजीन कंपाऊंड बघितलं होतं, बरोबर ना? मग त्या ठिकाणी आपण त्यांचं क्लासिफिकेशन कसं केलं, एक्स एक्स डॅश, एक्स एक्स डॅश थ्री, एक्स एक्स डॅश फायव्ह आणि एक्स एक्स डॅश सेवन या पद्धतीने, म्हणजे कंपोजिशन, त्यांच्या कंपोजिशनवर डिपेंड केलं आपण ते क्लासिफिकेशन बेस ऑन देअर कंपोजिशन। मग बघूया आपण एक्स एक्स डॅशमध्ये बघितलं आपण सी एल एफ, पी आर एफ, आय सी एल, आय बी आर, बरोबर। एक्स एक्स डॅश थ्रीमध्ये बघितलं आपण सी एल एफ थ्री, बी आर एफ थ्री, आय एफ थ्री। एक्स एक्स डॅश फायवमध्ये बघितलं आपण सी एल फायव्ह, सी एल एफ फायव्ह, बी आर एफ फायव्ह आणि आय एफ फायव्ह। आणि शेवटचा एक्स एक्स डॅश सेवनमध्ये बघितलं आपण आय एफ सेवन। मग यामध्ये जो एक्स असणार आहे तो लार्ज हॅलोजन साईज, लार्ज हॅलोजन असणार आहे आणि एक्स डॅश जो असणार आहे तो स्मॉल हॅलोजन असणार आहे। ओके, मग नंतर आपण जनरल कॅरेक्टरिस्टिक बघितली त्यांची। जो कंपाऊंड पहिलं जनरल कॅरेक्टरिस्टिक बघितलं आपण, जो एक्स कंपाऊंड असणार आहे बरोबर, त्याचा हा कंपाऊंड आपण कन्सिडर केला, म्हणजेच आपण म्हणू शकतो द कंपाऊंड इज कन्सिडर ॲज हलाइड ऑफ एक्स, हलाइड ऑफ एक्स। म्हणजे आता फॉर एक्झाम्पल सी एल आणि एफ, यामध्ये सी एल आणि एफमध्ये सी एलची साईज मोठी आहे बरोबर, म्हणजे याला क्लोराईड म्हणूया, काय म्हणूया, क्लोराईड, ठीक आहे। ओके, मग क्लोरीन मोनोफ्लोराईड याचं नाव काय तयार झालं, मग क्लोरीन मोनोफ्लोराईड। ओके, मग इंटर हॅलोजन कंपाऊंड पुढचं जर कॅरेक्टरिस्टिक बघितलं आपण की इंटर हॅलोजन कंपाऊंडमध्ये जे ॲटम्स असणार आहेत ते इव्हन नंबरमध्ये असणार आहेत। फॉर एक्झाम्पल सी एल एफ थ्री, एफ किती त्या ठिकाणी तीन आणि सी एल किती आहेत एक, मग तीन आणि एक किती झाले चार, म्हणजे इव्हन नंबर झाला। अजून एक्झाम्पल घेतलं आपण आय एफ सेवन, एफ किती सेवन, आय किती एक, सात आणि एक आठ, म्हणजे इव्हन नंबर आयटम झाले। ओके, मग त्यातल्या त्यात अजून एक नोटिसेबल या ठिकाणी प्रॉपर्टी आहे, ती काय असणार आहे की जे हॅलोजन असणार आहेत एफ थ्री एफ सेवन हे कसे असणार आहेत, म्हणजे स्मॉल हॅलोजन्स एक्स डॅश हॅलोजन म्हणजे एक्स एन हॅलोजन हे ऑड नंबरमध्ये असतील, ऑलवेज प्रेझेंट इन ऑड नंबर, कसे असणार आहेत ते ऑड नंबरमध्ये प्रेझेंट असणार आहेत। ओके, ठीक आहे। आणि यांच्या ज्या प्रॉपर्टीज असणार आहेत, फॉर एक्झाम्पल आय आणि एफची, आय एफ सेवन यांच्या प्रॉपर्टी कशा असतील, तर आय आणि एफच्या इंटरमिडिएट, सी एल एफ थ्रीच्या सी एल आणि एफच्या इंटरमिडिएट। ओके, मग नंतर बघितलं आपण टेबल कंप्लीट करायचं होतं आपल्याला, हे सर्वचे सर्व कसे असणार आहेत, दे ऑल आर डायमॅग्नेटिक इन नेचर, ठीक आहे। आपल्याला एक टेबल कंप्लीट करायचं होता, पहिला कुठला आहे सी एल एफ, दॅट इज क्लोरीन मोनोफ्लोराईड, मग हा कायला कंप्लीट केलं असेल तुम्ही, ठीक आहे ना, कंप्लीट केलं असेल तर सांगायचं आहे उत्तर। सी एल एफ थ्री काय येईल, मग क्लोरो सॉरी क्लोरीन मोनोच्या ऐवजी काय येईल, ट्राय फ्लोराईड लिहून टाकूया, ठीक आहे, करेक्शन करून घ्या तुम्ही, बरोबर असेल तर व्हेरी गुड, क्लोरीन ट्राय फ्लोराईड, क्लोरीन ट्राय फ्लोराईड, बरोबर। नेक्स्ट क्लोरीन पेंटा फ्लोराईड काय येईल, सी एल एफ फाय। पुढचा बी आर एफ, बी आर एफ काय येईल, ब्रोमीन मोनो फ्लोराईड, हा काय ब्रोमीन पेंटा फ्लोराईड काय येईल, बी आर एफ फाय, हा काय येईल आयोडीन मोनो क्लोराईड, हा काय येईल मग इट्स आयोडीन ट्राय क्लोराईड, बरोबर, सर्वांचं बरोबर आलं ना, ठीक आहे।
पुढे बघूया आपण स्टेट्स ऑफ सम इंटरहॅलोजन कंपाउंड्स ॲट 25 डिग्री सेल्सियस. एक्स एक्स डॅशमध्ये बघूया आपण सी एल एफ कलरलेस गॅस, बी आर एफ पेल ब्राऊन गॅस, बी आर सी एल कलरलेस गॅस, आय सी एल रुबी रेड सॉलिड असणारे अल्फा फॉर्म असला तर, आणि ब्राऊन रेड सॉलिड असेल बीटा फॉर्म असला तर, आय बी आर ब्लॅक सॉलिड असणाऱ्या. ओके एक्स एक्स डॅश थ्री टाईपमध्ये बघूया आपण सी एल एफ थ्री हा कलरलेस गॅस असणारे, बी आर एफ थ्री येलो ग्रीन लिक्विड असणारे, आय एफ थ्री येल्लो पावडर असेल, आणि आय सी एल थ्री ऑरेंज कलरचा सॉलिड असेल. ओके आणि हा जो आय सी एल थ्री आहे हा डायमराइज फॉर्ममध्ये आपल्याला आढळला जाणार त्या ठिकाणी, दॅट इज आय टू सी एल सिक्स. एक्स एक्स डॅश फायू टाईप बघूया आपण सी एल एफ फायू कलरलेस लिक्विड असणारे, बी आर एफ फायू कलरलेस लिक्विड असणारे, आय एफ फायू कलरलेस गॅस असणारे रूम टेम्परेचरला, आणि सॉलिड होणारे तो बिलो 77 केल्विन. एक्स एक्स डॅश सेवन काय असणार आहे कलरलेस गॅस. ओके नंतर बघितलं आपण मेथड्स ऑफ प्रिपरेशन बाय डायरेक्ट कॉम्बिनेशन. इक्वी मोलर घ्यायचा आहे सी एल टू एफ टू एकत्र केला, टेम्परेचर दिलं कॉपर वेसलमध्ये, वी गेट ट्वाईस ऑफ सी एल एफ. त्याच पद्धतीने इक्वी मोलर घ्यायचा आय टू सी एल टू एच सी एल आणि एच एन ओ थ्री साईडने सानिध्यामध्ये बॉईल करायचं आहे, वी गेट ट्वाईस ऑफ आय सी एल. त्याच पद्धतीने बी आर टू आणि सी एल टू इक्वी मोलर मिक्सचर करून रिॲक्ट होतात ते, वी गेट ट्वाईस ऑफ बी आर सी एल. बरोबर ठीक आहे. नेक्स्ट बघितलं आपण बाय रिॲक्टिंग इंटर सॉरी बाय रिॲक्टिंग ॲलोजन विथ इंटर ॲलोजन कंपाऊंड्स. ॲलोजन इंटर ॲलोजन कंपाऊंडसोबत रिॲक्ट केला, काय मिळालं आपलं थ्राईस ऑफ बी आर एफ. स्पेशल रिएक्शन फॉर आय सी एल, ही फक्त आय सी एलसाठीच रिएक्शन असणार आहे, आय टू प्लस के सी एल ओ थ्री गिव्ज आय सी एल प्लस के आय ओ थ्री पोटॅशियम ऑक्झो आयडाईड. एक्स एक्स डॅश थ्री टाईप कंपाऊंड डायरेक्ट कॉम्बिनेशन मेथड, डायरेक्ट कॉम्बाईन केलं आपण सी एल टू आणि एफ टूला, एफ टू एक्सेस घेतला वी गेट ट्वाईस ऑफ सी एल एफ थ्री, बी आर टू थ्राईस ऑफ एफ टू एक्सेस ट्वाईस ऑफ बी आर एफ थ्री, त्याच पद्धतीने आय टू प्लस थ्री सी एल टू वी गेट ट्वाईस ऑफ आय सी एल थ्री. मग रिॲक्शन विथ इंटर हॅलोजन कंपाऊंड बघितली होती आपण एक्स एच डॅ थ्री टाईपमध्ये, बी आर टू प्लस सी एल एफ थ्री गिव्ज ट्वाईस ऑफ बी आर एफ थ्री प्लस बी आर सी एल. बरोबर हा बी आर एफ थ्री काय भेटला आपल्याला एक्स एक्स डॅश थ्री आणि बी आर सी एल भेटला एक्स एक्स डॅशमध्ये. ओके चला पुढे बघूया आपण प्रॉपर्टीज बघूया आपण सम प्रॉपर्टीज ऑफ इंटर हॅलोजन कंपाऊंड. सम प्रॉपर्टीज ऑफ इंटर हॅलोजन कंपाऊंड इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. बरोबर पहिली थर्मल स्टॅबिलिटी फर्स्ट थर्मल स्टॅबिलिटी. एक्स एक्स डॅशमध्ये थर्मल स्टॅबिलिटी आपण डिफाईन करूया सी एल एफ नंतर आय सी एल नंतर आय बी आर नंतर बी आर सी एल अँड देन लास्ट बी आर एफ. सर्वात जास्त स्टॅबिलिटी असणार आहे आय सॉरी सी एल एफची. बरोबर ठीक नेक्स्ट सेकेंड हायड्रोलायसिस ग्यूज ऑक्झो ॲसिड्स यांचं जर आपण हायड्रोलायसिस घडून आणलं हायड्रोलायसिस गिव्ज ऑक्झो
ॲसिड्स इंटर हॅलोजन कंपाऊंड जर आपण हायड्रोलायसिस घडून आणलं तर त्या ठिकाणी आपल्याला काय मिळणार आहे, ऑक्झो ॲसिड्स. एक्झाम्पल बघूया आपण एक्स एक्स डॅश टाईपमध्ये. ओके, बी आर सी एल प्लस एच टू वी गेट एच ओ बी आर प्लस एच सी एल एच ओ बी आर प्लस एच सी एल बरोबर. नेक्स्ट बघूया आपण फाईव आय सी एल प्लस थ्राईस ऑफ एच टू गिव्स एच आय ओ थ्री प्लस फाईव एच सी एल प्लस ट्वाईस ऑफ आय टू बरोबर. आणि जर एक्स एक्स डॅश थ्रीमध्ये बघितलं आपण तर काय होणार आहे, आय सी एल थ्री प्लस एच टू ओ आपल्याला मिळणार आहे, मग एच आय ओ थ्री प्लस फाईव एच सी एल प्लस आय सी एल ही रिॲक्शन होणार आहे एक्स एक्स डॅश थ्रीमध्ये. ओके, थर्ड बघूया आपण. थर्ड डिस्प्रोपोर्शन डिस्प्रोपोर्शनेशन किंवा ऑटो आयोनायझेशन डिस्प्रोपोर्शनेशन किंवा ऑटो आयोनायझेशन बी आर एफ गिव्स ट्वाईस ऑफ बी आर टू प्लस बी आर एफ फाय प्लस बी आर एफ फाय. ओके, हे बघितलं आपण एक्स एक्स डॅशमध्ये. आता सेकंड रिॲक्शन बघूया आपण, ट्वाईस ऑफ सी एल एफ थ्री गिव्ज सी एल एफ टू पॉझिटिव्ह चार्ज प्लस सी एल एफ फोर निगेटिव्ह चार्ज बरोबर. हे बघितलं आपण एक्स एक्स डॅश थ्रीमध्ये. अजून एक रिॲक्शन बघून घ्या वाटल्यास आपण याची, आय सी एल थ्रीची हीटिंग केली आपण त्याला, गेट आय सी एल प्लस सी एल टू. ओके, नेक्स्ट बघूया आपण फ्लोरिनेशन. फोर्थ फ्लोरिनेशन एक्स एक्स डॅशमध्ये होणार नाही, नो रिॲक्शन. ओके, मग एक्स एक्स डॅश थ्रीमध्ये बघूया आपण, यू प्लस सी एल एफ थ्री यू प्लस सी एल एफ थ्री गिव्ज यू एफ सिक्स लिक्विड फॉर्ममध्ये असणार आहे प्लस सी एल एफ गॅसियस फॉर्ममध्ये मिळणार आहे. ओके, शेवटची बघूया आपण रिॲक्शन, ती बघणार आहेत आपण ॲडिशन अक्रॉस ऑलिफिन्स. ॲडिशन अक्रॉस ॲडिशन अक्रॉस ऑलिफिन्स
एडिशन अक्रॉस ओलिफिन्स। ओके चला बघूया मग आपण पहिले एक्स एक्स डॅश टाईप बघूया। या ठिकाणी काय बघूया मग आपण सी एच टू डबल बॉन्ड सी एच टू प्लस आय सी एल। ओके इट गिव्स या ठिकाणी काय होईल सी एच टू सिंगल बॉन्ड सी एच टू एका बाजूला आय लागेल एका बाजूला सी एल लागेल। बस सिम्पल रिॲक्शन डबल बॉन्ड काय होऊन जाईल ब्रेक होऊन जाईल एका बाजूला आय लावून द्या एका बाजूला सी एल लावून द्या। ओके आणि या ठिकाणी हा जो कंपाऊंड आहे हा सिमेट्रिकल असल्यामुळे ॲडिशनचं काही विचार करू नका मार्कोनी कोप्स रूल वगैरे वगैरे डायरेक्ट ॲडिशन करा ठीक आहे। यांची पोझिशन बदलली तरी चालेल इकडून सी एल जाऊ आय जाऊ शकतो आणि इकडे सी एल लावला तरी चालणार आहे। ओके एक्स एक्स डॅश टाईपमध्ये ही एक्स एक्स डॅश थ्री टाईपमध्ये ही रिॲक्शन होणार नाही। ओके चला आता मग पुढचा टॉपिक बघूया आपण। आपला पुढचा टॉपिक आहे युजेस ऑफ इंटर हॅलोजन कंपाऊंड युजेस ऑफ इंटर हॅलोजन कंपाऊंड्स। ओके एक्स एक्स डॅश बघूया आपण पहिले त्यामध्ये पहिलं आय सी एल इज यूज टू डिटरमाइन इज यूज टू डिटरमाइन व्हॅल्यू डिटरमाइन आयडीन व्हॅल्यू आयडीन व्हॅल्यू फॉर ऑइल्स ऑइल्सली आयडीन व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी आय सी एलचा वापर केला जातो। ओके अजून काय तर ॲज कॅटलिस्ट फॉर ऑक्सिडेशन ऑफ ॲज कॅटलिस्ट फॉर ऑक्सिडेशन ऑफ एस वन टू थ्री टाईप बरोबर ऑक्सिडेशन स्टेट आहे त्याची। अजून फॉर प्रिपरेशन ऑफ पॉलीहॅलाइड्स एक दोन तीन फॉर प्रिपरेशन्स ऑफ पॉलीहॅलाइड पॉलीहॅलाइड्स बरोबर ठीक आहे। पुढचा टाईप बघूया आपण टाईप एक्स एक्स डॅश थ्री या पद्धतीचे इंटर हॅलोजन कुठं कामात येतात फर्स्ट फॉर प्रिपरेशन ऑफ पॉली हॅलाइड्स सेकेंड ॲज फ्लोरिनेटिंग एजंट ॲज अ फ्लोरिनेटिंग एजंट म्हणजे फ्लोरिन इंट्रोड्यूस करण्यासाठी थर्ड ॲज नॉन ॲक्विअस सॉल्वंट ॲज नॉन ॲक्विअस सॉल्वंट म्हणजे जिथं पाण्याचा वापर करू शकत नाही त्या ठिकाणी सॉल्वंट म्हणून आपण यांचा वापर करू शकतो। ओके पुढचा टॉपिक बघूया मग आपण आता ऑक्सिडेशन स्टेट ऑक्सिडेशन स्टेट्स ऑफ इंटर हॅलोजन कंपाऊंड्स बरोबर याचा आपण टेबलच बघूया ऑक्सिडेशन स्टेट कोणाची
सेंट्रल हॅलोजनची नंबर ऑफ लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. इथं एक्झाम्पल्स, ठीक आहे. बघा, सेंट्रल ॲटमची ऑक्सिडेशन स्टेट +7, बरोबर. नंबर ऑफ लोन पेअर इलेक्ट्रॉन जेव्हा 0 असतील, एक्झाम्पल IF7. ओके, जेव्हा सेंट्रल ऑक्सिडेशन, सेंट्रल हॅलोजनचं ऑक्सिडेशन स्टेट +5 असेल, तर नंबर ऑफ लोन पेअर 1 असेल आणि एक्झाम्पल असणार आहे CLF5, BRF5 आणि IF5. ओके, आणि जेव्हा ऑक्सिडेशन स्टेट +3 असेल, त्या ठिकाणी लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन 2 असतील आणि एक्झाम्पल असेल CLF3, BRF3, IF3. हा डायमराइज होतो ना, मग ते एक्झाम्पलसुद्धा येईल I2F6, I2X6 सुद्धा, बरोबर. जेव्हा ऑक्सिडेशन स्टेट +1 असणार आहे, तेव्हा त्याच्यावर लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असेल 3 आणि त्या ठिकाणी एक्झाम्पल असणार आहे CLF, BRF, IF, BRCL, ICL आणि IBR etc. ओके, ठीक आहे. मग चला आता आपण आपला नवीन टॉपिक सुरू करूया. आपल्या टॉपिकचं नाव आहे कंपाऊंड्स ऑफ झेनॉन. ओके, पहिला कंपाऊंड बघूया आपण. मग झेनॉन फ्लोराईड. ओके, चला याचं प्रिपरेशन बघूया आपण. ए प्रिपरेशन ऑफ झेनॉन फ्लोराईड. मग झेनॉन फ्लोराईड कसं तयार करणार आहे आपण? इट इज प्रिपेअर्ड बाय डायरेक्ट रिएक्शन ऑफ झेनॉन अँड फ्लोरिन. इट इज प्रिपेअर्ड बाय डायरेक्ट रिएक्शन ऑफ झेनॉन अँड फ्लोराईड इन डिफरंट रेशो अँड कंडिशन. इट इज प्रिपेअर्ड बाय डायरेक्ट रिएक्शन बिटवीन झेनॉन अँड फ्लोराईड. झेनॉन अँड फ्लोराईड, ओके. फ्लोरिन लिहूया आपण, झेनॉन अँड फ्लोरिन. ओके, इन डिफरंट रेशो, इन डिफरंट रेशोज. बघूया, झेनॉन प्लस फ्लोरिन या ठिकाणी सील NI ट्यूब घेणार आहे आपण. सील NI ट्यूबमध्ये 400 डिग्री सेल्सिअसला या ठिकाणी झेनॉन फ्लोराईड तयार होईल. झेनॉन फ्लोराईड, बरोबर. पुढे बघूया आपण अजून एक रिएक्शन, झेनॉन प्लस फ्लोराईड या ठिकाणी काय करणार आपण? NI ट्यूब घेणार आहे. टेम्परेचर या ठिकाणी सुद्धा असणार आहे 400 डिग्री सेल्सिअस, पण 5 to 6 ॲटम्स घेणार आहेत आपण.
बरोबर या ठिकाणी झेनॉन टेट्राफ्लोराइड तयार होईल. काय तयार होईल? झेनॉन टेट्राफ्लोराइड. म्हणजे यांचं प्रोपोर्शन असणार आहे, झेनॉन जर एक घेतला तर आपण फ्लोरिन चार घेणार आहोत, सॉरी पाच घेऊ, 5:6 म्हटलं ना, पाच घेणार आहोत. ओके, 1:5 रेशो असणार आहे त्यांना. नेक्स्ट, झेनॉनचा जर आपण इलेक्ट्रिक डिस्चार्ज केला, झेनॉन प्लस ट्वाईस ऑफ F2, या ठिकाणी काय करणार आपण, इलेक्ट्रिक डिस्चार्ज करणार आहोत. तर या ठिकाणी काय होईल, मग इलेक्ट्रिक डिस्चार्ज जर केला तर -80 डिग्री सेल्सिअसला झेनॉन टेट्राफ्लोराइड तयार होणार आहे. ओके, आणि लो टेम्परेचरला जर केला आपण हा डिस्चार्ज, झेनॉन प्लस थ्राइस ऑफ F2 इलेक्ट्रिकल डिस्चार्ज कुठं, लो टेम्परेचरला, तर या ठिकाणी काय होईल, झेनॉन XeHexafluoride XeF6. ठीक आहे, मग हे झालं प्रिपरेशन ऑफ झेनॉन फ्लोराईड. मग त्याच्या रिॲक्शन बघूया आपण, बी केमिकल रिॲक्शन इम्पॉर्टंट बघून घेऊ आपण, इम्पॉर्टंट केमिकल रिॲक्शन्स. ठीक आहे, कोणाच्या ऑफ, एकच प्रकार झेनॉन फ्लोराईड XeF2 ओके. पहिली रिॲक्शन बघूया आपण, फर्स्ट हायड्रोलायसिस. ओके, XeF2 दॅट इज झेनॉन फ्लोराईड अंडरगोज हायड्रोलायसिस टू फॉर्म काय तर होईल, HF हायड्रोजन फ्लोराईड. काय तर होईल, HF दॅट इज हायड्रोजन फ्लोराईड. ओके, बघूया मग रिॲक्शन आपण, ट्वाईस ऑफ XeF2 प्लस ट्वाईस ऑफ H2 गिव्स 4HF प्लस ट्वाईस ऑफ XeF प्लस O2 झेनॉन काय होऊन गेला, सेपरेट आउट होऊन गेला. ओके, सेकंड बघूया आपण, रिॲक्शन विथ फॉस्फरस पेंटाफ्लोराईड. रिएक्शन विथ PF5, या ठिकाणी काय करणार आहे आपण, XeF2 फॉर्म्स अडक्ट्स ऑन रिएक्शन विथ PF5. ही रिॲक्शन कशी होणार आहे, मग या ठिकाणी झेनॉन फ्लोराईड कुठला घेतला आपण, झेनॉन फ्लोराईड दॅट इज XeF2 याची रिॲक्शन करणार आहे आपण PF5 फॉस्फरस पेंटा फ्लोराईड, फॉस्फरस पेंटा फ्लोराईड बरोबर. चला रिएक्शन लिहून घेऊ वाटल्यास आपण, झेनॉन XeF2 प्लस PF5. ओके, गिव्स झेनॉन XeF5 डॉट PF5 कोऑर्डिनेट कंपाऊंड तयार होऊन गेला. काय तयार झाला, कोऑर्डिनेट
कंपाउंड बरोबर। ठीक है, नेक्स्ट हो गया अपन जेनॉन ट्राइऑक्साइड, दूसरा कंपाउंड बोल अपन जेनॉन ट्राइऑक्साइड, ठीक है, दैट इज XeO3। त्याचं प्रिपरेशन बघूया मग आपण, फर्स्ट प्रिपरेशन, प्रिपरेशनमध्ये काय करणार आहे आपण, फ्लोराईड्स ऑफ झेनॉन रिॲक्ट विथ वॉटर, फ्लोराईड्स ऑफ झेनॉन रिॲक्ट्स विथ वॉटर, रिॲक्ट्स विथ वॉटर फॉर्म, XeO3 फॉर्म XeO3, थ्राइस ऑफ XeF4 प्लस 6 टाइम H2 गिव्स ट्वाइस ऑफ XE प्लस XeO3 प्लस या ठिकाणी 12F प्लस 1.5 O2 अशी रिएक्शन होणार आहे। ओके, आणि जर झेनॉन एकदा फ्लोराईड घेतला आपण XeF6 आणि त्याची रिएक्शन आपण वॉटरसोबत केली तर त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे XeO3 झेनॉन ऑक्साईड प्लस 6 HF बरोबर। बघा हे कंपाऊंड जे आहेत ना लर्न करायचे तुम्हाला डायरेक्ट, ठीक आहे ना, लगेच तिसरा कंपाऊंड तयार होऊन गेला। बघा तिसरा कंपाऊंड कुठला आहे मग, ऑक्सी फ्लोराईड्स ऑफ झेनॉन, हे कंपाऊंड तुम्हाला काय करावं लागतील डायरेक्ट लर्न करून ठेवावे लागतील। ओके, Xenon forms the following oxyfluorides, Xenon form following oxyfluorides, and the oxyfluoride form din ma purcha te ho gaya apan XeO F2 XeO2 F2 XeO3 F2 XeO2 F4 etc. ओके, चला यांचं प्रिपरेशन बघूया मग आपण। आता प्रिपरेशन फर्स्ट पार्शियल हायड्रोलायसिस ऑफ झेनॉन फ्लोराईड गिव्स डिफरंट ऑक्सीफ्लोराईड्स, जर पार्शियल हायड्रोलायसिस केले आपण, पार्शियल हायड्रोलायसिस ऑफ झेनॉन फ्लोराईड्स गिव्स काय मिळणार आहे आपल्याला, डिफरंट ऑक्सीफ्लोराईड्स, डिफरंट ऑक्सीफ्लोराईड्स XeF4 प्लस
H2 gives 80% C gives xenon oxyfluoride plus twice of HF. अजून XeF6 सोबत जर हायड्रोलायसिस केलं वॉटरची रिएक्शन केली तर आपल्याला काय मिळेल, मग XeO F4 आणि इथं सुद्धा ट्वाईस ऑफ एच एफ बाहेर पडेल. ओके, पुढची सेकंड रिएक्शन बघू आपण काय असणार यामध्ये. रिएक्शन ऑफ झेनॉन ऑक्सीफ्लोराईड्स विथ सिलिकॉन ऑक्साईड और हाइड्रोलाइसिस गिव्स रिएक्शन ऑफ ज़ेनॉन ऑक्सीक्लोराइड विथ SiO2 किंवा त्याचं काय करू आपण हायड्रोलायसिस करूया gives काय भेटणार त्या ठिकाणी झेनॉन डायऑक्सीफ्लोराईड. बघूया आपण रिएक्शन ट्वाईस ऑफ XeO F4 प्लस SiO2 gives ट्वाईस ऑफ XeO2 F2 प्लस SiF4 आणि जर हायड्रोलायसिस केलं XeO F4 प्लस H2 gives XeO2 F2 प्लस ट्वाईस ऑफ HF. ओके, मग या ठिकाणी आपलं चॅप्टर संपलेलं आहे. ठीक आहे, मग तुम्हाला या ठिकाणी आपलं चॅप्टर काय झालेलं आहे, संपलेलं आहे. यूज युअर ब्रेनमध्ये दिलेलं आहे तुम्हाला एक टेबल XeO F2 बरोबर, हा फॉर्म्युला आहे, त्याचं नाव आहे झेनॉन मोनो ऑक्सीफ्लोराईड बरोबर. त्याच पद्धतीने मग एक नाव दिलं आहे त्याचा तुम्हाला फॉर्म्युला यायचा आहे झेनॉन डायफ्लोराईड बरोबर. पुन्हा तुम्हाला एक फॉर्म्युला आहे XeO3 F2 त्याचं नाव लिहायचं आहे. ओके ठीक आहे, चला आपलं चॅप्टर या ठिकाणी संपलेलं आहे. मग पुढच्या लेक्चरमध्ये आपण आपलं नवीन चॅप्टर सुरू करूया, नवीन आणि शेवटचं चॅप्टर, दॅट इज ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. ओके, चला मग या ठिकाणी आज आपण थांबतो आहे. थँक्यू.